मित्रमैत्रिणींनो, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत चॉकलेट पान मोदक। चला तर मग रेसिपी पाहूया। मी इथं पान घेतले आहेत आणि हे मी व्हाईट कंपाऊंड आहे, हे आपल्याला 50 ग्रॅम लागणार आहे। तर मी ह्याला कट करून मेल्ट करून घेते। अशा प्रकारे मी चॉप केले। आता डबल बॉयलरच्या सहाय्याने आपण मेल्ट करूया। आता इथे पाणी गरम करायला ठेवले। आता हे भांड मी याच्यावर ठेवते। मी गॅस एकदम सिम केलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण हे मेल्ट करून घेऊया। अशा प्रकारे आपलं हे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे। आता हे मेल्ट केलेल्या चॉकलेट मध्ये आपण एक पान असं बारीक कट करून यामध्ये टाकूया। अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि मधून एक याला असं कट लावायचं आणि अगदी असे छोटे छोटे याचे पीसेस करायचे, जेणेकरून आपल्या पान मोदक मध्ये छान आणखी फ्लेवर उतरेल यासाठी। दिसायलाही खूप सुंदर दिसते। आणि आता छान मिक्स करूया अशा प्रकारे। आता मी इथे चॉकलेटचा मोदकचा मोल्ड घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये हे मेल्ट केलेलं आपण चॉकलेट याच्यामध्ये टाकूया अगदी अशा प्रकारे। सर्व मोल्ड मध्ये थोडं थोडं चॉकलेट आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। आणि हे चॉकलेट फार गरम गरम असताना टाकायचं नाही, तर काय होतं चॉकलेट काढताना व्यवस्थित चॉकलेट निघणार नाही। याच्यासाठी थोडं कोमटसर झालं की मगच याच्यामध्ये चॉकलेट ओतायचं आहे अशा प्रकारे। आता ते आपल्याला थोडं अशा प्रकारे सगळ्या साईडनं पसरून घ्यायचं आहे। अशा प्रकारे याची कोटिंग करून घेतली आहे। आता आपण याला थोडा वेळ 2 मिनिट फ्रीज मध्ये ठेवूया। आतली स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे घेत आहे डेसिकेटेड कोकोनट 2 चमचे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धना डाळ, 1 चमचा कलरफुल बडीशोप। त्याचबरोबर याच्यामध्ये घालूया 3 चमचे गुलकंद। मी आणखी 3 पानं घेतलेली आहे, त्याचे देठ कट करून याला बारीक चॉप करून मी यात ऍड करणार आहे। अशा प्रकारे मी कट केलेले पाने याच्यामध्ये ऍड करते। आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करूया। यामध्ये तुम्ही वाटल्यास तुम्हाला तुमच्या आवडीनुसार साखरही ऍड करू शकता, पण याच्यामध्ये मी थोडं गुलकंदाचं प्रमाण वाढवलंय, त्याच्यामुळे साखर ऍड करायची अजिबात गरज नाही। अशा प्रकारे आता हा मोदकाचा मोल्डही मी बाहेर काढलेला आहे। आता अशा प्रकारे छोटे छोटे बॉल बनवायचे आहे आणि यामध्ये या मोदकच्या मोल्ड मध्ये आपण अशा प्रकारे फिल करून घेणार आहोत अशा प्रकारे। आणि यामध्ये तुम्ही टुटी फ्रुटी पण नक्की ऍड करा, माझ्याकडून विसरली व आता टाकतेय। तर अशाच प्रकारे आपण हे सर्व मोल्ड असे फिल करून घेऊया। आता हे पूर्ण फिल करून झाले आहेत। आता आपण हे वरतून चॉकलेटने याला कव्हर करून घेऊया। आता 2 मिनिट आपण याला फ्रीजर मध्ये ठेवूया। आता मी फ्रीज मधून काढलेला आहे, तुम्हाला दाखवते। हे पहा, वाव, किती सुंदर असा हा मोदक आपला बनवून तयार आहे। अशा प्रकारे आपले हे पान मोदक बनवून तयार आहे। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा। थँक्यू।